आता पोर्ट्रेट्स म्हणजे नक्की काय, तर त्यात बऱ्याच गोष्टींचा समावेश असतो. उदाहरणार्थ बॅकड्रॉप्स, लाइटिंग, कलर्स, व्हाईट बॅलन्स, तुम्ही वापरण्यात येणारे प्रॉप्स, अशा बऱ्याच गोष्टी. पण याहून महत्त्वाची गोष्ट कोणती, तर ती म्हणजे विश्वास. तुम्ही ज्याचं शूट करताय त्याचा तुमच्या कलेवर आणि ॲबिलिटीवर विश्वास असला पाहिजे. तुमचा कॉन्फिडन्स तुमच्या बोलण्यातून आणि कामातून त्याला जाणवला पाहिजे. आणि जर तो त्याला कळला तर तोही समजतो की ही व्यक्ती आपले फोटो छानच काढणार. आणि मग तुम्ही दिलेल्या पोजेस आणि डिरेक्शन तो पाळतो आणि अगदी रिलॅक्सपणे तुमचं शूट पार पडतं. वेडिंग पोर्ट्रेट्स काढताना वेळ फारच मर्यादित असतो आणि अशा परिस्थितीत सुद्धा चांगले पोर्ट्रेट्स काढणं इथेच वेडिंग फोटोग्राफरचं कौशल्य असतं. पोजेस आणि लाइटिंग याविषयी तर मी तुम्हाला सांगणारच आहे, पण त्याहून एक वेगळी गोष्ट जी आपल्याला कधीतरी अनुभवायला मिळते ती म्हणजे आपण दिलेल्या पोजेस समोरच्या व्यक्तीला नीट करता येत नाहीत. मग अशा वेळी करायचं काय, तर त्याला थोडं रिलॅक्स करणं गरजेचं आहे. थोडं थांबायचं, त्याला रिलॅक्स उभं राहायला सांगायचं आणि मग प्रोबिंग करायचं. प्रोबिंग म्हणजे त्याला वेगवेगळे प्रश्न विचारायचे. तुम्ही नॉर्मली फोटोशूट करताना किंवा फोटो काढताना कसे उभे राहता, तुम्हाला हाताची घडी घालून उभं राहायला कम्फर्टेबल वाटतं का, की हात कुठेतरी भिंतीवर अथवा चेअरवर रिलॅक्स असा टेकवून उभं राहायला आवडतं, असे प्रश्न विचारून होतं काय. आपल्याला अंदाज येतो की या व्यक्तीचा स्वभावधर्म कसा आहे, त्याला नॉर्मली कशा प्रकारे फोटो काढायला आवडतं. मग आपण त्यानुसार आपल्या ज्या पोजेस आहेत रेग्युलर त्या कन्वर्ट करून त्याला त्याच्याप्रमाणे द्यायच्या. आता पोर्ट्रेटसाठी बेस्ट लाईट कोणती, हा जर प्रश्न तुम्ही मला विचारलात तर मी सांगेन की अवेलेबल लाईट. जी अवेलेबल लाईट म्हणजे विंडो लाईट नाही, जी कुठली लाईट तुम्हाला अवेलेबल असेल, जी एखाद्या काळोख्या रूममध्ये प्रकाश आणून देईल, ती लाईट पोर्ट्रेटसाठी बेस्ट. तर फॉर एक्झाम्पल एक विंडो आहे वेडिंग हॉलमध्ये, जिथून समोर एक 7-8 फुटावर दुसरी भिंत आहे. तर त्या लोकेशनमध्ये तुम्ही कशा प्रकारे वेगवेगळ्या सेटअपने पोर्ट्रेट्स काढू शकता ते असे. विंडोच्या समोर एक्झॅक्टली मॉडेलला उभं केलं तर तिच्यावर अगदी समोरून लाईट पडणार आणि त्यातून तुम्ही एक छान पोर्ट्रेट क्रिएट करू शकता. शॅडोज तुम्हाला अगदी कमी मिळतात अशा कंडिशनमध्ये. जर तुम्ही सेम कंडिशनमध्ये तिला खाली बसवलं म्हणजे सिटिंग पोजेस घेतल्या तर तुम्हाला थोडीशी टॉप लाईट मिळते आणि वेगळ्या शॅडोज क्रिएट होतात. तुम्ही विंडोच्या मागे थोडंसं मागे तिला उभं केलं तर ती लाईट विंडोची लाईट समोरून जाईल आणि एक सॉफ्ट लाईट तुम्हाला मिळेल. मग अशा वेळी तुम्ही रिफ्लेक्टर वापरलात तर तुम्हाला रिफ्लेक्टरने ती लाईट रिफ्लेक्ट करून वेगवेगळ्या लाईट कंडिशन क्रिएट करता येतील. म्हणजे थोडा टॉप रिफ्लेक्टर देऊ शकतो आपण, डाऊन रिफ्लेक्टर देऊ शकतो इन केस आपल्याला शॅडो जास्त वाटत असतील तर, साईड रिफ्लेक्टर देऊ शकतो. अशा प्रकारे सेम जर तुम्ही तिला विंडोच्या अगदी समोर म्हणजे विंडोला चिटकून उभं केलं आणि तुम्ही विंडोच्या समोर गेलात तर तुम्हाला बॅकलाईट फोटो मिळतील. मग अशा कंडिशनमध्ये एक्सपोजर जो आपल्याला घ्यायचा आहे तो तिच्या चेहऱ्याचा घ्यायचा. मग विंडोमध्ये जे काय आहे बॅकग्राऊंडला ते सरळ बंद झालं तरी काय हरकत नाही. आणि जो आपल्याकडे रिफ्लेक्टर आहे तो समोरून थोडा टॉप अँगलने तिच्या चेहऱ्यावर रिफ्लेक्ट करायचा. ती पण एक कंडिशन झाली. आता जर तुम्ही तिला विंडोच्या खाली बसवलं एक्झॅक्टली खाली तर तुम्हाला एक टॉप लाईट मिळणार जी तुम्ही रिफ्लेक्टरने अगदी पटकन मारू शकता तिच्या चेहऱ्यावर आणि छान लाईट क्रिएट होते.